हिंदू वैष्णव आणि युवा संघटना सावंतवाडी यांच्या विद्यमानाने आज अतिशय चांगला आणि माझ्या माहितीप्रमाणे कोकण बेल्टमध्ये पहिला कार्यक्रम हा होता. मी मनापासून आमचे गौंडळकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन पण करतो. आजच्या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले सिने अभिनेते अभिनय बिर्डेजी, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते सन्माननीय आमचे नागपूरचे नगरपालिकेचे नगराध्यक्ष संदेश पारकर, सन्माननीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर साहेब, सन्माननीय आपले अध्यक्ष सुनील गुप्तेजी, सन्माननीय मुंद्रे, तनुजा बोडके, सगळ्यांची नावं घेत नाही, व्यासपीठावर सगळेच मान्यवर उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो, बराच वेळ झालेला आहे याची कल्पना मला आहे, पण तो इतका चांगला आणि सुंदर कार्यक्रम या सगळ्या युवा मंडळींनी या ठिकाणी केला आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला आपण सर्वांनी शुभेच्छा द्याव्या, आशीर्वाद द्यावे यासाठीच आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. आजचा हा कार्यक्रम ही खरी म्हणजे या समाजाला आणि या सगळ्या वर्गाला एक चांगली दिशा देणार आहे. कारण आपण वैश्य समाजातील सगळी मंडळी हे आपण व्यावसायिक मंडळी आहोत. पण आता जी एक खंत संदेश पारकरांनी जी व्यक्त केली ती गोष्ट खरी आहे. सगळ्याच बाजारपेठांमध्ये आपण म्हणतो की सगळ्यांनी व्यावसायिक व्हावं, सगळ्यांनी आपापला व्यवसाय सांभाळावा, हे जरी तितकंच खरं आहे. पण त्याचबरोबर सगळ्या बाजारपेठेचा सुनील गुप्ते, बोंद्रे साहेब, कोरगावकर सगळ्याच मंडळींनी एक विचार करायला पाहिजे. आज आम्हाला 20,000 25,000 रुपये भाडं मिळतं म्हणून सगळ्या बाजारपेठा खाली व्हायला लागल्या. माझं म्हणणं उलट आहे की संदेश पारकर तुम्ही तनपुरचे नगराध्यक्ष, तुम्ही व्यापाऱ्यांची बैठक घ्या, आपल्या सगळ्या लोकांना एकत्रित करा आणि जेणेकरून त्या बाजारपेठातला तो व्यापार आपल्याच हातात राहायला पाहिजे. या दृष्टिकोनातून काय करता येईल, मी काही समाजात वाद नाही लावणार, परंतु आपल्या सगळ्यांना आत्मपरिचय करायला लावणारी गोष्ट आहे. सगळ्या बाजारपेठा ओस पडत चालल्या आणि या सगळ्या बाजारपेठांमध्ये पहिलं म्हणजे आपण आपला जिल्हा दरवर्षी आपण फॅमिली प्लॅनिंग या सगळ्या गोष्टीमुळे कमी कमी संख्या होत चाललेली आहे. पूर्वी विधानसभेला आपल्याकडे 4 होते, ते आता आपले 3 झाले. पूर्वी आपल्याकडे 18 जिल्हा परिषद होती, ते आता 50 झाले. या सगळ्या गोष्टीवर याचा परिणाम हळूहळू या सगळ्या व्यापारांवर होता. आणि आता जेवढे व्यापार म्हणजे आपले जे घरातली आपली जी संख्या जर बघितली तर प्रत्येक जर पूर्वीचा व्यापार आहे त्याच्यातच आम्ही तिथेच 1, 2, 3 भाग करतो आणि त्याच्यात अतिक्रमण झालेला सगळा जे काही व्यवसायामध्ये अतिक्रमण झालंय ते सुद्धा सगळ्यांनी या ठिकाणी लक्ष देण्यासारखं आहे. म्हणून माझी या युवा पिढीला एक विनंती आहे, आपण ज्यावेळी इथं मार्गदर्शन शिबिरं घ्या त्यावेळी सुद्धा या तरुणांना सुद्धा प्रोत्साहित करायला पाहिजे. नवीन नवीन व्यवसाय त्यांना काय करता येतील याचं मार्गदर्शन पण जे काय महाराष्ट्रात या सगळ्या व्यवसायामध्ये जे आहेत त्यांच्याकडे मार्गदर्शन पण करायला पाहिजे, त्यांना तशा प्रकारचं आपण सहकार्य पण करायला पाहिजे. आज जसं इतर समाजामध्ये ज्या पद्धतीने मदत केली जाते, आपला कोणतरी एक बांधव पुढे गेला पाहिजे. आपण एकच गुजराती बांधवांचा घेतो. मुंद्रे साहेब, पूर्वी आपल्या सगळ्यांच्या लहानपणी इतकी परिस्थिती काय होती, एखादं दुसरं तिसरं 4 ते 5 लोक असायचे. आज गावागावात म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा ही सगळी दुकानं आपल्याला थाटून ते दिसतात. त्याचा विचार आपण कधी करणार आहोत की नाही. इथल्या बेकऱ्या, मी असं नाव घेणार नाही, परत त्याचा वेगळा विषय होतो. पण जशी अजून विजय बेकरी मालवणमध्ये टिकून आहे की त्यांनी आता आपलं एवढं तरी साम्राज्य उभं केलं, म्हणजे करता येणार नाही असं नाही. उदाहरणार्थ आपण विजय बेकरीकडे गेलो, अशी अनेक उदाहरणं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये या सगळ्या तरुणांना द्यावी लागेल, तरुणांनी द्यावं लागेल. कारण शेवटी कसं आहे की आपण व्यापार म्हटल्यानंतर सचोटीने आपण व्यापार करतो, प्रामाणिकपणा त्या सगळ्यामध्ये. आता दिशा देण्याचं काम तरुण पिढीला या ठिकाणी करायला पाहिजे आणि त्यांना मार्गदर्शन आपण सगळ्यांनी म्हणून राजकारण विनय त्यांना या ठिकाणी करायला पाहिजे. मी आत्ताच मुंद्रे साहेब सुनील गुप्तेशी बोलतो की आपल्याकडे सगळ्या आपल्या सावंतवाडी तालुक्यात सगळ्यात जास्त वैश्य समाज आहे. कुडाळमध्ये आहे, कणकवलीमध्ये आहे, वैभवडीमध्ये आहे.
हे सगळ्या जिल्ह्यातल्या युवकांना एकत्रित करायला पाहिजे. जो काय गॅप आहे मधला, तो गॅप कसा भरून काढता येईल, काय करता येईल. आज बघा एक विचार करण्यासारखी अजून एक गोष्ट आहे की आज गोव्यामध्ये जसं प्रॉपर गोव्यातले किती आहे आत्ताच्या व्यापारामध्ये, हा जसा संशोधनाचा विषय बनला की सगळ्या दिल्लीवाल्यांनी ती बाजारपेठ काबीज केली. आज उद्या पुढची पाळी सुद्धा आपल्या सावंतवाडी, दोडामार्ग, वेरूळला या 3 तालुक्यात तुम्ही कल्पना करू शकणार नाही एवढ्या सगळ्या जागा घेतल्या गेल्या. आणि त्याच्यात काही लोक आपल्याला दलाली मिळते म्हणून त्या ठिकाणी दलाली करणारे आहेत. आणि दलाली करणारे बरेच जण, मी वादाचा विषय मी बोललो होतो, पण आपल्याकडची सगळी साधन सामुग्री, आमच्याकडची सगळ्या ज्या काही पैसे देणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांचा वापर करून, मी मध्यंतरी खूप वेळा या विषयावर बोललो, त्या सगळ्या गोष्टीला मला सामोरं जावं लागतं. हरकत मी जाईल, पण या सगळ्या गोष्टीला पाठिंबा कोण देतो, कुठले राजकीय पक्षाचे लोक देतात, याचाही विचार आपण या ठिकाणी करायला पाहिजे. आणि नाही तर उद्या काय होईल की आपल्याला त्या दिल्लीवाल्यांकडे जागा विकत घ्यावी लागेल. एवढी वाईट परिस्थिती आपल्या ह्या 3 तालुक्यात, म्हणजे ती कुडापर्यंत रोड येत आहे हायवेवर, याचा विचार आपण कधीतरी करणार आहोत की नाही, याचा विचार ह्या सगळ्या युवा पिढीने आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करावा लागेल. आता नोकरी धंदे नाही ती गोष्ट खरी आहे, पण व्यवसायामध्ये यायचं असेल तर आपण काय व्यवसाय करायला पाहिजे याचं मार्गदर्शन आपण इथली सगळी महिला भगिनी मोठ्या प्रमाणात त्यांना पण मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण सगळ्यांना फक्त या सगळ्या लोकांचा उपयोग निवडणूक काळ आली की बचत गट आठवतात आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे कोणाचं वैयक्तिक नाव घेत नाही, तसंच आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्रित करावं लागेल, त्यांना मार्गदर्शन तसं करावं लागेल. आणि त्या सगळ्या मार्गदर्शनातून आर्थिक प्रगती त्यांची कशी होईल, समाजातल्या प्रत्येक घटकाची, याचा विचार आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करावा लागेल. तर शेवटी कालच्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुका झाल्या, इथली नगरपालिका निवडणूक झाली, संदेश पाटीलची आमची कुडाळ कणकवलीची निवडणूक झाली. आताच्या निवडणुका या सर्वसामान्य लोकांनी निवडणुका, प्रामाणिक कार्यकर्त्याच्या निवडणुका राहिल्या नाहीत, एवढं फक्त लक्षात ठेवा. आताच्या निवडणुका काय झालंय, तर वाडीत काय झालंय, कणकवलीत काय झालंय, कुडाळमध्ये काय झालंय, किंवा जिल्हा परिषदमध्ये काय झालंय, ह्या जिल्ह्यात कधीच अपक्षांची अपक्ष कधी आला पंचायत समिती झडपीला माझ्या तरी बघण्यात मी कधी बघितलं. 6-7 रुपये जिल्हा परिषदला अपक्ष निवडून येतात, त्याच्या मागे सगळ्यात अर्थ कारण आहे. म्हणून आपण या सगळ्या गोष्टींचा चांगला विचार करून आपल्या तरुणांना एक चांगली दिशा द्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न करा. त्यासाठी लागणारे सर्व सहकार्य आणि सगळी मंडळी या ठिकाणी देऊ, एवढं अभिवचन या ठिकाणी देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद तेली साहेब. अनेक महत्त्वाचे मुद्दे आपण या निमित्तानं मांडलात.